नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंदा। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। जय श्री श्री राधा गोविंद जी, श्री श्री गौर निताय, श्रील प्रभुपाद गुरु महाराज जी की जय। हरे कृष्ण प्रभू जी माता जी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर मागच्या वेळेस आपण पाहत होतो एक खूप महत्वपूर्ण गुण जो भक्तांच्या संगतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि जो की भौतिक लोकांच्या संगतीपेक्षा एकदम विरुद्ध गुण आहे। कुणाच्या लक्षात आहे का प्रभुजीज माताजीज कोणत्या गुणावर आपण चर्चा केलेली? हरे कृष्ण, प्रयत्न करा। जर मी तुम्हाला हिंट देतो, जर एखादा भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करत असेल, जर त्या भक्ताला भगवंतांची कृपा प्राप्त होत असेल, तर बाकीच्या भक्तांची काय भावना राहते? अरे येस प्रभू, हरे कृष्ण। बाकीच्या भक्तांना खूप आनंद होतो की तो भक्त प्रगती करतोय भक्तीमध्ये. बरोबर आहे। आणि याचं याचं फळ काय प्राप्त होतं? ही भावना भगवत ठेवल्याचं भगवत कृपा दोघांवरही प्राप्त होते. दोघांवर प्राप्त होते। आणि आपण हे पण सांगितलेलं की चैतन्य चरितामृत मध्ये सांगितलंय की हा एक गुण ज्यावेळेस बाकीच्या भक्तांना भगवंतांची कृपा प्राप्त होते, हे पाहून जर आपण मनापासून आनंदी झालो आणि त्यांच्याबद्दल चांगली भावना ठेवली, तर हा एक गुण आपल्याला भगवत धामामध्ये परत नेण्यासाठी पुरेसा आहे। तर खूप खूप महत्वाचा गुण आहे। आणि आपण पाहिलं की कशा प्रकारे भौतिकवादी लोक ज्यावेळेस एखाद्याची प्रगती होते भौतिक दृष्ट्या, त्यावेळेस तिथे ईर्ष्या असते, परंतु भगवत भक्तांच्या बाबतीमध्ये तसं नसतं। या प्रकारे याच गुणांविषयी आपण पाहिलं की कशा प्रकारे वेगवेगळे देवी देवता ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की पांडवांचे महान वंशज महाराज परीक्षित, जे की पूर्ण पृथ्वीचे सार्वभौम सम्राट होते, आणि एक केवळ सार्वभौम सम्राट नव्हते तर राजर्षी होते, म्हणजे पूर्ण प्रजेचं धर्माच्या अनुसार राज्य करायचे आणि स्वतः भगवंतांचे शुद्ध भक्त होते। तर असे भगवंतांचे महान भक्त, त्यांना हा शाप मिळाला आहे शृंगीद्वारे, ब्राह्मणपुत्राद्वारे मृत्यूदंडाचा। आणि त्या येणाऱ्या मृत्यूसाठी, 7 दिवसात येणाऱ्या मृत्यूसाठी तयार होण्यासाठी परीक्षित महाराजांनी सर्व राज्याचा त्याग केला आणि श्रीमद भागवत ऐकण्यासाठी गंगेच्या काठी आलेले आहेत। हे कळाल्यानंतर सर्व देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला परीक्षित महाराजांवर, त्यांचा गौरव केला की किती
महान राजा की आपल्या सर्व भौतिक संपत्तीचा त्याग करून जीवनाचं सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी शेवटचे 7ही दिवस ते श्रीमद भागवतम ऐकण्यामध्ये घालणार आहेत आणि आमरण उपोषण करणार आहे तोपर्यंत. तर अशा प्रकारे देवी देवतांनीही आनंद व्यक्त केला परीक्षित महाराजांनी घेतलेल्या ह्या निर्णयाबद्दल. तर त्यानंतर आपण श्लोक क्रमांक 20 पासून सुरुवात करू. आणि या श्लोकामध्ये आपण पाहू की कशा प्रकारे देवी देवताच नाही तर त्या ठिकाणी खूप सारे पूर्ण विश्वातून ऋषी, सप्तर्षीच, काही देवी देवता, वेगवेगळे राजा वगैरे हे पण उपस्थित झाले परीक्षित महाराजांना आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि श्रीमद भागवत कथेचा लाभ घेण्यासाठी. तर आपण सुरुवात करू श्लोक क्रमांक 20 पासून. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच प्रस्तावनेवर? हरे कृष्ण. ठीक आहे. श्लोक क्रमांक 20 आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. न वा इदं राजर्षिवर्य चित्रम् न वा न इदं वा इदं राजर्षिवर्यचित्रम् राजर्षिवर्यचित्रम् भवत्सु कृष्णं समनुव्रतेषु भवत्सु कृष्णं समनुव्रतेषु समनुव्रतेषु ये ध्यासनं राजकिरीटजुष्टम् येध्यासनं राजकिरीटजुष्टम् राजकिरीटजुष्टम् सद्यो जहुर्भगवत्पार्श्वकामः सद्यो सद्यो भगवत्पार्श्वकामः. पार्श्वकामः. कुणाला वाचायचंय का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण. मी वाचू का प्रभूजी? हा हा माताजी हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रभूजी दंडवत प्रणाम. दंडोत. ऋषी म्हणाले, भगवान श्रीकृष्णांच्या परंपरेचे काटेकोरपणे पालन करणाऱ्या पांडुकुळातील राजर्षींमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या हे परीक्षिता, भगवंतांचे नित्य साहचर्य मिळावे म्हणून अनेकानेक राजांच्या राजमुकुटांनी शोभणाऱ्या आपल्या सिंहासनाचा तुम्ही त्याग केलात, यात मुळीच नवल नाही. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. मूर्ख राजनीतिज्ञांना एखादे शासकीय सत्तापद प्राप्त झाल्यावर असे वाटते की सध्या आपण जेथे आहोत ते पद म्हणजे भौतिक लाभाची चरम सीमा आहे. त्यामुळे ते अगदी अंतिम क्षणापर्यंत त्या पदाला चिकटून बसतात. भौतिक अस्तित्वातून मुक्ती मिळवून भगवंतांचा पार्षद होणे आणि त्यांच्या शाश्वत धामात त्यांचे सान्निध्य प्राप्त करणे हीच जीवनाची खरी इति कर्तव्यता आहे, याचे त्यांना ज्ञान नसते. खरे तर या उद्दिष्टाच्या सिद्धीसाठी हे मानवी जीवन आहे. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी कित्येक वेळा अगदी आवर्जून सांगितले आहे की भगवत धामात जाणे हेच मानवी जीवनाचे अंतिम उद्दिष्ट आहे. प्रल्हाद महाराज भगवान नृसिंहांची प्रार्थना करताना म्हणतात, प्रभो मला भौतिक जीवन पद्धतीची खरी भीती वाटते, तशी आपल्या या भयानक आणि क्रूर नृसिंह रूपाची मुळीच वाटत नाही. ही भौतिकवादी जीवन पद्धती म्हणजे जणू एक जाते आहे आणि आम्ही त्यात भरडून निघत आहोत. आम्ही सर्वजण जीवनाच्या उंच उसळणाऱ्या भोवऱ्यात सापडलो आहोत. म्हणून हे भगवंता, माझी तुमच्या चरण कमळांशी प्रार्थना आहे की तुमचा दास म्हणून मला माझ्या आपल्या समीप तुमचा दास म्हणून मला आपण आपल्या समीप पुन्हा बोलवून घ्यावे. या भौतिकवादी जीवन पद्धतीच्या पासूनच्या मुक्तीची ही परिसीमा आहे. या भौतिकवादी जीवन पद्धतीचा मला अत्यंत कटू अनुभव आला आहे. माझ्याच कर्म प्रारब्धानुसार मी ज्या निरनिराळ्या योनीत जन्म घेतला त्या सर्व ठिकाणी दोन अतिशय दुःखद गोष्टींचा अनुभव मला घ्यावा लागला. एक प्रियजनांचा वियोग आणि न इच्छिलेल्या गोष्टींची प्राप्ती. त्यामुळे जन्मोजन्मी या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आदळत आपटत मी चाललो आहे. म्हणून मला आता तुमच्या चरण कमळांची प्रार्थना आहे की तुमचे दास्यत्व प्रदान करून तुम्ही मला पुन्हा आपल्या सन्नीत घ्यावे. पांडव जगातील कित्येक संतांपेक्षा श्रेष्ठ तर होते. ते भौतिकवादी जीवनाचे कटू परिणाम चांगलेच जाणत होते. ते सम्राट पदाच्या, राजसिंहासनाच्या वैभवाने कधीही मोहात पडले नाहीत. भगवान आपल्याला पार्षद म्हणून नित्य सान्निध्यात केव्हा बोलवतात याचीच ते वाट पाहत होते. परीक्षित महाराज हे युधिष्ठिर महाराजांच्या योग्यतेला साजेसे असे त्यांचे पौत्र होते. युधिष्ठिर महाराजांनी आपले सम्राटपद जसे आपल्या पौत्रांच्या स्वाधीन केले, तसेच त्यांचे पौत्र
परीक्षित महाराज यांनीही आपले सम्राट पद आपल्या पुत्राच्या जनमेजयाच्या स्वाधीन केले. या सर्व कुळांचीच ही पद्धती होती, कारण ते सर्वच भगवान श्रीकृष्णांचे अनुयायी होते. भगवंतांच्या भक्तांना भौतिक जीवनाच्या रंगपरिहासांचे कधीच आकर्षण नसते. ते मिथ्या, भ्रामक, भौतिक जीवनाच्या विषयांपासून अलिप्त राहतात. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. माझं ऐकायला आलं ना ताई? हो हो आलं हो हो. हो माताजी. हो हरे हो हो माताजी. थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंडोस्मत. धन्यवाद माताजी. तर आपण भगवत हरे कृष्ण प्रभूजी, आवाज प्रभूजी ब्रेक आवाज होतोय. थोडा ब्रेक होतोय प्रभूजी. प्रभूजींचा ना इंटरनेट कनेक्शनचा थोडासा मला वाटतं प्रॉब्लेम आहे. तर प्रभूजी थोडेसे मध्येच लॉग आउट पण होत आहेत. तर तिकडून आहेत ना मँगलोरून प्रभूजी, त्याच्यामुळे हो थोडंसं सगळ्यांनी समजून घ्या. तर ते मला वाटतं त्यांचं नेट कनेक्शन थोडंसं. हरे कृष्ण. प्रभूजीच हरे माताजीच कृष्ण. आवाज येत आहे? हरे कृष्ण. हो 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 हा, माफ करा, इथे ना हॉटेलचं वायफाय थोडस ऑन अँड ऑफ आहे. पूजा माताजी मला को हो होस्ट हो करा. हो येस येस येस. पोस्ट केलं प्रभूजी. येस. ओके ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर मी सांगत होतो की भगवद्गीतेमध्ये कृष्ण अर्जुनाला बऱ्याचदा भारत असा अशा संबोधनाने संबोधित करतात. याचा अर्थ आहे की भरत महाराजांच्या कुळामध्ये जन्मलेला श्रेष्ठ असा वंशज व्यक्ती म्हणून अर्जुनाला संबोधित करतात. त्याच प्रकारे इथे सर्व ऋषीमुनी जे एकत्र जमलेले होते परीक्षित महाराजांना संबोधित करत आहेत. पांडवांच्या श्रेष्ठ कुळामध्ये जन्मलेले राजर्षी म्हणून परीक्षित महाराजांचा गौरव करत आहे. तर आपण इंग्रजीमध्ये एक म्हण बघतो की टू हुम द मोर इज गिवन मोर इज एक्सपेक्टेड. याचा अर्थ की ज्या व्यक्तीला अधिकाधिक दिलं जातं त्याच्याकडून अपेक्षा पण असते की अधिकाधिक त्यांनी पण द्यावं, त्याने पण जिम्मेदारीने राहावं. अशा प्रकारे परीक्षित महाराज यांचं कुळ हे भगवंतांच्या शुद्ध भक्तांचं कुटुंब होतं. जसं की पाचही पांडव, परीक्षित महाराजांची आई उत्तरा, परीक्षित महाराजांचे वडील अभिमन्यू, परीक्षित महाराजांची आजी सुभद्रा आणि दुसरी आजी द्रौपदी. तर आपण पाहतो की सर्व कुटुंबातील सदस्य हे शुद्ध भक्त होते. तर अशा शुद्ध भक्तांच्या पोटी जन्माला आल्यानंतर आणि इतके सर्व भक्ती मार्गातील संस्कार प्राप्त झाल्यानंतर हे निश्चितच अपेक्षित होतं की परीक्षित महाराज पण आपल्या आजोबांसारखेच, आपल्या वडिलांसारखेच, कुटुंबातील बाकीच्या सदस्यांसारखेच भगवंतांचे महान भक्त होतील. लाईक फादर लाईक सन. जसे त्यांचे वडील पण भगवंतांचे महान भक्त होते तसे परीक्षित महाराज पण होतील. तर इथे श्रीमद भागवत सांगतं की सर्व ऋषीमुनी हे पांडवांच्या अशा भगवत भक्तांच्या श्रेष्ठ कुळामध्ये जन्म घेतल्यामुळे परीक्षित महाराजांचं गुणगान करत आहेत की आपण त्या श्रेष्ठ कुळातील जन्माला बरोबर त्या स्तरावर उतरलात की एवढं आपण पण सर्व भौतिकवादी जीवनाचं कटू परिणाम ओळखून हे भौतिकवादी जीवनातील जे काही भौतिक उपलब्धी आहेत, साम्राज्य आहेत, त्या सर्वाचा त्याग केला फक्त आणि फक्त भगवत धामात जाण्यासाठी, स्वतःला तयार करण्यासाठी. आणि भागवत सांगतं की जशा प्रकारे पांडव हे भौतिक सुख समृद्धीला बिलकुल आसक्त नव्हते. ज्या क्षणाला त्यांना हे कळालं की भगवंतांनी पृथ्वीलोकावरच्या आपल्या लीला संपुष्टात कन्क्लूड करून भगवत धामात परतले आहेत,
त्या क्षणाला त्यांनी परीक्षित यांना राजसिंहासनावर बसवलं आणि उत्तरेकडे हिमालयाकडे चालते झाले. स्वतःच्या जीवनाच्या शेवटी पूर्णपणे भगवंतांच्या प्रती आपलं जीवन समर्पित करण्यासाठी, त्यांच्या स्मरणात राहण्यासाठी. तर आपल्या आजोबांप्रमाणेच परीक्षित यांना पण भागवत सांगतं की भौतिक जीवनाच्या रंगपरिहासांचं असं का म्हटलेलं आहे? कारण भौतिक जीवनामध्ये ज्या काही उपलब्धी आहेत त्या शाश्वत नसतात. त्या एका क्षणिक काळासाठी भ्रम उत्पन्न करतात की हे जगत सुंदर आहे. जसं की आपण बऱ्याचदा ते वैष्णव सॉन्ग पण पाहिलेलं आहे गोविंददास यांचं, की भजहु रे मन श्रीनंद नंदन अभय चरणार विंदरे दुर्लभ मानव जन्म संसारे भजहु तव पद नीतिरे. तर त्या वैष्णव गीतामध्ये ते पुढे म्हणतात की ये धन यौवन पुत्र परिजन इथि कियाचे पराती तीरे कमल दल जल जीवन तलमल भजहु हरिपद नीती रे. की गोविंददास म्हणतात की ये धन यौवन पुत्र परिजन, की आपलं धनसंपत्ती असू, आपलं तारुण्य असू, शरीरातली शक्ती असू, किंवा मुलं बाळ, पुढच्या पिढ्या, लेकरं बाळ असू, हे सर्व आपल्यासोबत शाश्वत राहणार नाहीये. का? कारण भौतिक जगातलं जे जीवन आहे ते एका कमळाच्या पानावर पाण्याच्या थेंबासारखं आहे. आपण सर्वांनी कधी पाहिलंय का प्रभूजीच माताजीच कमळाच्या पानावर पाण्याचा थेंब कसा राहतो? पाहिलंय का आपण? हो प्रभूजी. हो. हो ना? तर टिकत नाही पाणी. टिकत नाही. हो, तर पाणी टिकत आणि नाही. असं त्याचा अंशही राहत नाही. हा संशय राहत नाही, आणि जोपर्यंत तो त्या पानावर राहतो कधी पडू शकतो असं वाटतं. जशा प्रकारे एखादा मोती इकडून तिकडे फिरत राहतो, तसं कमळाच्या पानाच्या पृष्ठभागावर पाण्याचा थेंब पण बिलकुल चिटकत नाही आणि कधी पण खाली पडू शकतो. तर गोविंद दास म्हणतात की भौतिक जगातलं जे जीवन आहे ते पण अशाच प्रकारे अनिश्चिततेने भरलेलं आहे. आणि आपण दिन प्रतिदिन ज्या घटना घडतात त्याच्यावरून हे निश्चित जाणतो की जीवनाची काही शाश्वती नाहीये. त्याच्यामुळं काय आहे, आता ज्या वेळेस आपलं शरीर व्यवस्थित काम करत आहे, गोविंददास म्हणतात की भजहु रे मन श्री नंद नंदन अभय चरणार विंदरे. की आत्ता हात पाय बाकीचे अवयव इंद्रिय व्यवस्थित काम करताना आपण कृष्ण भक्तीमध्ये स्वतः व्यवस्थित समर्पित राहिलं पाहिजे. आणि अशा राजर्षींच्या विरुद्ध, म्हणजे ज्या राजर्षींना शाश्वत काय आहे आणि जगामध्ये निम्न मूल्य कशाचं आहे हे व्यवस्थित जाणतात, त्याच्या विरोधात श्रील प्रभुपाद सांगतात की आधुनिक राजनीतिज्ञ, की कितीतरी उदाहरणं आपण पाहतो वेगवेगळ्या देशांचे राजा राणी, की शरीर पूर्ण भंग पावत आहे, वय वाढत आहे. त्यांचंच नाही तर त्यांच्या मागे येणारी जी पिढी आहे, जी की त्या राजसिंहासनाबद्दल आतुर आहे, त्यांचं पण वय 60-70च्या पुढे अक्षरशः गेलं तरी पण राजसिंहासन काही सोडवत नाही. का? कारण त्या श- नश्वर गोष्टींच्या प्रती जे आधुनिक राजनीतिज्ञ आहेत ते आसक्त असलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि मध्ये प्रल्हाद महाराजांची खूप सुंदर प्रार्थना इथे शिल प्रभुपादजी तात्पर्यामध्ये देत आहेत. की प्रल्हाद महाराज म्हणतात की नरसिंहदेव यांचं एवढं अकराळ विक्राळ रूप हिरण्यकशिपूला मारण्यासाठी भगवंतांनी धारण केलं, की साक्षात लक्ष्मी देवी, ज्या की वैकुंठ लोकामध्ये वेगवेगळ्या एक वैकुंठ लोक आहे जिथे लक्ष्मी आणि नरसिंहदेव निवास करतात त्यांच्या बाकीच्या सहचार्यांसोबत. तर लक्ष्मीजी ज्या की आपल्या पतीसोबत नियमित राहत आहेत, त्या पण नरसिंहदेवांच्या समोर जाण्याची हिंमत करत नव्हत्या. कारण त्या म्हणाल्या की मी माझ्या पतीला अशा प्रकारच्या अकराळ विक्राळ रूपामध्ये कधीच पाहिलेलं नाही, इतक्या रागामध्ये कधीच पाहिलेलं नाही. आणि त्याच प्रकारे बाकीचे जे देवी देवता होते, ब्रह्माजी, शिवजी, ते पण कुणीही भगवंतांच्या समोर जाण्यासाठी तयार नव्हते. म्हणून या सर्व देवी देवतांनी
प्रल्हाद महाराज जे की नरसिंहदेवांचे खूप महान आणि शुद्ध भक्त आहेत, त्यांना नरसिंहदेवांच्या समोर उभं केलं, नरसिंहदेवांना त्यांचा राग शांत करण्यासाठी. आणि प्रल्हाद महाराज त्यांच्या भक्तिभावाने वेगवेगळ्या प्रार्थना अर्पण करू लागले नरसिंहदेवांना. आणि प्रल्हाद महाराजांचं भक्तिभाव पाहून भागवत सांगतं की नरसिंहदेव जे की एका अकराळ विक्राळ रूपामध्ये, डरकाळी फोडणाऱ्या सिंहाच्या रूपामध्ये होते, ते एकदम शांत झाले प्रल्हाद महाराजांचं हे भक्ती भक्तिमय रूप पाहून, भक्ती पाहून, त्यांच्या प्रार्थना ऐकून. तर ते प्रल्हाद महाराज एका प्रार्थनेमध्ये म्हणतात की मला ह्या भौतिकवादी जीवनाची खूप भीती वाटते हे प्रभू. कशामुळे भीती वाटते? हे भौतिकवादी जीवन पद्धती म्हणून एक जाते आहे आणि आम्ही त्यातून भरडून निघत आहोत. आम्ही सर्वजण जीवनाच्या उंच उसळणाऱ्या भोवऱ्यात सापडलो आहोत. म्हणून हे भगवंता, माझी तुमच्या चरण कमळांची प्रार्थना आहे की तुमचा दास म्हणून आपण मला आपल्या समीप पुन्हा बोलवून घ्यावे. कशामुळे याला समुद्राच्या लाटांची तुलना केलेली भौतिक जगाला? कारण ज्या प्रकारे लाटांमध्ये एखादा व्यक्ती अडकला, तिथं कसं लाटांसोबत वर फेकला जातो आणि त्यानंतर पाण्यामध्ये खोल पण खालीपर्यंत जातो. अशा प्रकारे या भौतिक जगातले पण जे सायनुसायडल वेव्ह ज्याला म्हणतो आपण, की लहरी ज्या आहेत, त्याच्यामध्ये क्रेस्ट म्हणजे कधी भौतिक आनंदामुळे आपण खूप उल्हासित होऊन जातो, त्याच प्रकारे भौतिक दुःखामध्ये खूप आपण निराशेमध्ये जातो, डिप्रेशनमध्ये जातो. तर याला शास्त्रामध्ये सांगितलंय की भवसागराच्या लाटांप्रमाणेच भौतिक जीवनात आनंद काही काळापुरता, भौतिक आनंद ज्याला आपण म्हणतो, आणि भौतिक दुःख या लाटांमध्ये मनुष्य नेहमी भरडत जातो. आणि जर आपण याच्या बाहेर येण्याचा प्रयत्न केला नाही, तर हे आनंद आणि भौतिक सुख आणि भौतिक दुःख उपभोगण्यामध्ये इतका व्यक्ती अडकून जातो की कधी जीवनाचा शेवट जवळ येतो लक्षात पण येत नाही. आपल्या सर्वांना असं जाणवतं की आत्ता आपण लहान होतो काही काळापूर्वीच, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन वगैरे झालं, जॉब वगैरे, त्याच्यानंतर लग्न, लेकरं बाळ वगैरे, आणि पूर्ण जीवन एका काही क्षणांसारखं वाटतं. का? कारण भौतिक जीवनाच्या लाटांमध्ये ज्या वेळेस व्यक्ती अडकतो, त्यावेळेस काळ कसा जातो भगवंतांचा तो काही कळत नाही. तर प्रल्हाद महाराज म्हणत आहेत की ह्या भौतिक जीवनाची मला खूप भीती वाटते हे नरसिंहदेव. त्याच्यामुळे तुम्ही कृपया एकच मला वरदान द्या. कोणतं? की आपल्या सेवेमध्ये नि प्रत्येक क्षणी गुंतलेलं राहू द्या आणि आपल्या भक्तांच्या नेहमी सहवासामध्ये राहू द्या. आणि जोपर्यंत आपण या भौतिक जगामध्ये जीवन जगत आहोत, प्रल्हाद महाराज सांगतात की प्रत्येकाला काही दुःखद गोष्टींचा निश्चित अनुभव घ्यावा लागेल, कुणालाच टळणार नाहीत. त्याच्यापैकी एक आहे प्रियजनांचा वियोग आणि न इच्छिलेल्या गोष्टींची प्राप्ती. जसं की आपण नेहमी उदाहरण देतो की सामान्यतः लोकांना स्वतःचं घर का पाहिजे असतं, किरायाने राहायला का आवडत नाही? कारण ज्यावेळेस किरायाने राहत असतात कोणत्या घरामध्ये, त्यावेळेस लँडलॉर्ड घरमालकाने सांगेल त्यावेळेस घर बदलणं आवश्यक आहे. शाश्वत असं त्याच्यामध्ये काही नसतं. त्याच प्रकारे या भौतिक जगामध्ये जोपर्यंत आपला कार्यकाळ ठरलेला आहे, त्याच्यानंतर मृत्यू हा शाश्वत आहे. त्याच्यामुळे जर शाश्वत जर आपल्याला जीवन पाहिजे, आयुष्य पाहिजे, तर अशा भक्तांनी भगवत धामात जाण्यासाठी प्रार्थना करणं आवश्यक आहे. आणि या श्लोकामध्ये आपण पाहतो की परीक्षित महाराज असं शाश्वत जीवन प्राप्त करण्यासाठी इथे प्रयत्न करत आहेत आणि त्यांचं कौतुक करत आहेत सर्व ऋषीमुनी. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभूजी, माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. प्रभूजी, माझा प्रश्न असा होता की आपण बघतो जे 4 आश्रम दिलेले आहेत, हो. तर जसं भगवंतांनी म्हणजे भौतिक शरीर सोडून ते त्यांच्या स्वधामी निघून गेले, त्याच्यानंतर पांडवांनी सुद्धा जे भौतिक गोष्टी सोडून दिल्या, तर पांडव जे आहे त्यांनी स्वर्ग यात्रा करण्यामागचं कारण काय? तर त्यांनी म्हणजे आश्रमानुसार त्यांनी प्रस्थाश्रम म्हणजे घ्यायला पाहिजे होतं, तर ते स्वर्ग यात्रेसाठी निघाले, याचं कारण काय प्रभू?
तर सर्वात पहिला मुद्दा की भगवंतांचा आविर्भाव आणि भगवंतांचं या भौतिक जगामधून आपल्या भगवत धामाला परतणं हे आपल्या येण्यापेक्षा खूप वेगळं आहे. त्याच्यामुळे भगवंतांच्या येण्याला आविर्भाव म्हटलं जातं. ते स्वेच्छेने येतात. त्यांना आपल्यासारखा जन्म नाही. आपण आपल्या आई वडिलांना ठरवलेलं नाही की या घरामध्ये जन्म मिळावा, ह्या हे व्यक्ती वडील म्हणून प्राप्त व्हावेत किंवा ही व्यक्ती आई म्हणून प्राप्त व्हावी. परंतु भगवंतांचं तसं नाही. स्वेच्छेने आपल्या शुद्ध भक्तांचं कुटुंब निवडतात, आपल्या आई वडिलांना निवडतात. आपल्याला पाहिजे त्यावेळेस आविर्भूत होतात. इथे वेगवेगळे कार्य करतात धर्म स्थापन करण्याचं, आणि त्यांच्या स्वेच्छेने या भौतिक जगामधून भगवत धामामध्ये परततात. तर आपलं एका सामान्य बद्ध व्यक्तीचं तसं नाही. आपल्याला आपल्या कर्मफळाप्रमाणे एखादं विशेष शरीर दिलं जातं, एखाद्या कुटुंबामध्ये जन्म दिला जातो, आणि ठरलेला काळ संपला की हे शरीर सोडणं आपल्याला बंधनकारक आहे. पांडवांच्या बाबतीमध्ये सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे पांडव हे साधारण व्यक्ती नाही आहेत, भगवंतांचे नित्य सहचर आहेत. नित्य सहचर म्हणजे आध्यात्मिक धामामध्ये नित्य वास करणारे आहेत भगवंतांच्या सोबत. तर पांडवांपैकी विशेषतः सांगितलं जातं युधिष्ठिर महाराजांना किंवा पांडवांना जर स्वर्गलोक पाहावा लागला, युधिष्ठिर महाराजांना तर म्हणतात काही काळापुरता नरकलोक पण पाहावा लागला. परंतु भक्तांसाठी सर्वात महत्वाचं हे की त्यांची अंतिम गती काय प्राप्त झाली. जसं की भागवतामध्ये एक सुंदर श्लोक येतो, आपण तो एकदा पाहू, की ज्याच्यात सांगितलंय भगवत भक्तांना याची चिंता नसते की त्यांना स्वर्गात जावं लागेल का नरकात जावं लागेल, जोपर्यंत ते भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि सेवेमध्ये असतील. आपण एकदा तो श्लोक पाहू. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. स्वतः शिवजी पार्वती मातेला हा श्लोक सांगतात. अं, नारायण पर सर्वे नारायण नारायण सर्वे न कुतश्चन बिभ्यती न न कुतश्चन कुतश्चन बिभ्यति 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 स्वर्ग अपवर्ग नरकेषु वर्ग स्वर्ग स्वर्ग अपवर्ग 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 नरकेषु नरकेषु अपि तुल्यार्थदर्शिनः. अपि अपि तुल्या अपि तुल्यार्थदर्शिनः. तुल्यार्थदर्शिनः. तर या श्लोकामध्ये शिवजी सांगत आहेत पार्वती मातेला की नारायण भगवंतांचे जे सर्वे परभक्त म्हणजे शुद्ध भक्त, समर्पित भक्त, त्यांना न कुतश्चन बिभ्यती, कशाचीच भीती नसते कुठेही जाण्याची किंवा पाठवले जाण्याची. त्यांना स्वर्गात जावं लागलं अपवर्ग, पृथ्वीला प वर्ग म्हटलं जातं. प फ ब भ म, परिश्रम, प फ फेन म्हणजे तोंडाला फेस येईपर्यंत स्ट्रगल. प फ ब, ब म्हणजे बंधन, भ म्हणजे भय, आणि म म्हणजे मृत्यू. तर या पृथ्वीला प वर्ग म्हटलं जातं, आणि पृथ्वीच्या वरच्या लोकांना, विशेषतः आध्यात्मिक जगतातील लोकांना अपवर्ग म्हटलं जातं, की जिथे मृत्यू नाहीये, परिश्रम नाहीये, फेन नाहीये, भय नाहीये इत्यादी. तर त्या अशा भगवंतांच्या शुद्ध भक्तांना स्वर्गात जावं लागलं, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आध्यात्मिक जगतात जावं लागलं, किंवा नरकात पण जावं लागलं, तरी ते कधी त्यांना भिण्याचं कारण नाही. का? कारण ते जिथे कुठे असतील भगवंतांच्या सेवेमध्ये निश्चित जोडले जातील. तर तुमचा जो प्रश्न होता माताजी, पांडव जे आहेत, कारण ते भगवंतांचे शुद्ध भक्त होते, त्यांना भगवत धामात जाताना भगवंतांच्याच इच्छेने स्वर्ग बघावा लागला, किंवा काही केसेसमध्ये जसं युधिष्ठिर महाराज नरक पाहावं लागला काही क्षणांसाठी. परंतु त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही नाहीये. का? कारण ते भगवंतांचे शुद्ध भक्त होते. आपण पाहिलं की कोणत्याही ठिकाणी अशा शुद्ध भक्तांना भगवत इच्छेने जरी ठेवलं गेलं, तरी ते भगवत भक्ती सोडून एका क्षणासाठी पण राहत नाहीत. भगवत भक्तीमध्ये नेहमी जोडलेले राहतात. आणि इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की ऑल इज वेल दॅट एंड्स वेल, की ते सर्व
चांगलं आहे ज्याचा शेवट चांगला होतो. तर कधी कधी आपण पाहतो की काही कॉम्पिटेटिव्ह परीक्षांमध्ये पण, जसं IIT असू, नीट असू इत्यादी, जेई वगैरे, की UPSC असू, की कधी कधी कोणी पहिल्याच प्रयत्नामध्ये सफल होतं, खूप चांगली रँक येते आणि त्यांना पाहिजे ते पोस्टिंग मिळतं. परंतु काही लोकांना 2 वर्ष 3 वर्ष स्ट्रगल करावं लागतो. काही वेळेस एका परीक्षेचे स्तर क्लिअर होतो, दुसऱ्या परीक्षेच्या स्तरामध्ये अडकून बसतो. परंतु त्यांनी सफलता प्राप्त केल्यानंतर आपण म्हणत नाही की या व्यक्तीला स्ट्रगल करावा लागला किंवा एक दोनदा परीक्षा, एक दोन प्रयत्नांमध्ये परीक्षा क्लिअर नाही झाली, परंतु नंतर क्लिअर झाली. काय, कोणत्या गोष्टीला महत्व देतो की ठीक आहे, शेवट जो शेवटी जे फळ मिळालं त्यानुसार त्यांना जी इच्छा होती ते पोस्टिंग मिळालं, ते तो स्तर मिळाला, ते जास्त महत्वाचं आहे. त्याच प्रकारे पांडवांच्या बाबतीत पण ते स्वर्गात असू किंवा नरक पाहायला जरी लागला, तरी ते काही त्यांच्या कर्मफळांमुळे नाही पाहायला लागला, भगवंतांच्या विशेष इच्छेमुळे. आणि निरंतर काळामध्ये त्या थोड्याशा कालावधीला जास्त महत्व राहत नाही. ठीक आहे का संजना माताजी? हो प्रभूजी. प्रभूजी म्हणजे वानप्रस्थाश्रमच्या ऐवजी त्यांनी ती भगवंतांचे शुद्ध भक्त असल्यामुळे त्यांना एक्स्ट्रा लेवल मध्ये जे आहे प्राप्त झालं सगळं असं. हा, तर तसं पाहायला गेलं तर त्यांनी वानप्रस्थ जीवन म्हणजे काय, की भौतिक जिम्मेदाऱ्या वगैरे त्यांचा त्याग करून स्वतःचं जीवन पूर्णतः भगवंतांच्या स्मरणामध्ये वेचणे. त्याच प्रकारे पांडव त्या क्षणाला पूर्ण राज्याचा वगैरे त्याग करून परीक्षित महाराजांना सिंहासनावर बसून द्रौपदी माता, कुंती इत्यादींसोबत हिमालयाकडे निघाले. आणि भागवत सांगतं की त्या वाटेवर असं नाही की ते ठरून निघाले किंवा चला आपण सगळे सोबत आता भौतिक कौटुंबिक जिम्मेदाऱ्यांचा त्याग करू असं ठरवून निघाले. प्रत्येक जण वेगवेगळं निघालं. युधिष्ठिर महाराजांचं आदर्श पाहून बाकीचे पण त्यांचे बांधव, पत्नी पांडवांची आई इत्यादी सर्व निघाले. आणि वेगवेगळ्या पांडवांनी, कुटुंबातील सदस्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यामध्ये आपापले प्राण त्याग केले भगवंतांच्या स्मरणामध्ये. तर सांगण्याची गोष्ट ही की त्याला वानप्रस्थ म्हणा की संन्यास म्हणा, त्यांचा भाव हा होता की भगवंतांच्या प्रती पूर्णपणे आपलं आयुष्य समर्पित करणं. त्यांनी असं नाही ठरून निघाले की चला आपण संन्यास घेऊ किंवा चला आपण वानप्रस्थ घेऊ. भौतिक जिम्मेदाऱ्यांचा त्याग करून भगवत भक्तीमध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी ते निघाले. ठीक आहे का हो संजना माताजी? हो प्रभूजी. मला माहिती नव्हतं की कुंती माता सुद्धा निघाल्या. मला हो, वाटतं कुंती माता पण निघाल्या आणि द्रौपदी पण निघाली. आणि हे सर्व ग्रुपनी नाही. पुढे युधिष्ठिर महाराज निघाले तर त्यांच्या पाठीमागे सर्वांनी त्यांच्या मार्गाचं पालन केलं आणि सर्वांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे प्राणत्याग, शरीर त्याग केले. ठीक आहे. हो प्रभूजी. धन्यवाद. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. तर आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 21. सर्वे वयं तावदिहा स्महेथ सर्वे वयं वयं तावदिहास्महेत तावदिहास्महेत कलेवरं यावदसौ विहाय कलेवरं कलेवरं यावदसौ विहाय लोकं परं विरजस्कं विशोकम् लोकं लोकं परं विरजस्कं परमविशोकम् लो यास्यत्ययं भागवतः प्रधानः यास्यत्ययं यास्यत्ययं भागवतः प्रधानः हरे कृष्ण. योजना माताजी वाचत. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. भगवंताचे परमभक्त परीक्षित महाराज जोपर्यंत हे शरीर सोडून भौतिक दोषांपासून आणि शोकापासून सर्वथा मुक्त असलेल्या परमश्रेष्ठ लोकात प्रवेश करीत नाहीत, तोपर्यंत आम्ही येथेच थांबणार आहोत. तात्पर्य: या ऐहिक सृष्टीला मेघाची उपमा दिली जाते. या सृष्टीच्या पलीकडे परव्योम आहे, जेथे असंख्य वैकुंठ लोक आहेत. या वैकुंठ लोकांनाही विविध नावे आहेत. पुरुषोत्तम लोक, अच्युत लोक, त्रिविक्रम लोक, ऋषिकेश लोक, केशव लोक, अनिरुद्ध लोक, माधव लोक, प्रद्युम्न लोक, संकर्षण लोक, श्रीधर लोक, वासुदेव लोक,
अयोध्यालोक, द्वारकालोक इत्यादी यांसारखे लक्षावधी लोक तेथे आहेत आणि त्या ठिकाणी भगवंतांचेच अधिराज्य चालते. त्या ठिकाणी राहणारे सर्व जीव मुक्त असतात. त्यांचे देह भगवंतांच्या देहाप्रमाणेच आध्यात्मिक असतात. तेथे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी अस्तित्वात नाहीत. भौतिकतेचा लेशही आढळत नाही आणि त्यामुळे तेथे शोक करण्याजोगे काहीच नाही. ते सर्व लोक दिव्य आनंदाने भरलेले आहेत. वर उल्लेखिलेल्या अशा सर्व वैकुंठ लोकात श्रेष्ठ लोक आहे गोलोक वृंदावन. तेथे स्वतः भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे काही विशिष्ट पार्षद राहतात. या विशिष्ट लोकात परीक्षित महाराज जाणार हे निश्चित होते. तेथे एकत्रित आलेल्या सर्व महर्षींना हे आधीच दिसत होते. या थोर राजाच्या महानिर्वाणासंबंधी या सर्व ऋषींनी आपापसात विचारविनिमय केला. शेवटच्या क्षणापर्यंत राजाचे दर्शन आपणच घडावे असे त्यांना वाटत होते, कारण अशा थोर भगवत भक्ताचे दर्शन पुन्हा होणार नव्हते. वास्तविक पाहता असा एखादा थोर भगवत भक्त जेव्हा आपल्यातून निघून जातो तेव्हा शोक करण्यासारखे काहीच नसते, कारण तो त्यांचे तारणहार म्हणून कारण तो निश्चितच निश्चितच भगवत धामात परत जाणार असतो. परंतु आपण त्याच्या दर्शनापासून वंचित होत असतो हे खरे. खरे दुर्दैव आणि दुःखाचे कारण असते. भगवंतांचे दर्शन आपल्या चर्मचक्षुंना क्वचितच घडते. तशीच अवस्था या थोर भक्तांची असते. त्यामुळे अंतिम क्षणापर्यंत तेथेच राहण्याचा अतिशय योग्य निर्णय त्या थोर ऋषींनी घेतला. हरे कृष्ण प्रभूजी. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतो भगवंतांच्या शुद्ध भक्तांची महती, की कशा प्रकारे त्यांचा संग घेण्यासाठी महान ऋषी मुनी पण खूप आतुर असतात. जसं आपण काही दिवसांपूर्वी आपल्या लक्षात असेल, शिवजींचं गोष्ट पाहिली सनातन गोस्वामींसोबत. आपल्या लक्षात आहे का प्रभूजीज माताजी, की कशा प्रकारे सनातन गोस्वामी गोवर्धन पर्वताच्या शेजारी एका गुहेमध्ये वास करत असताना शिवजींच्या मंदिराच्या जवळ ती गुहा होती आणि त्या ठिकाणी सनातन गोस्वामी वेगवेगळे ग्रंथ जे लिहायचे त्या सेवेमध्ये डासांमुळे, डासांच्या प्रादुर्भावामुळे अडचण होत असल्यामुळे सनातन गोस्वामींनी ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं. आणि शिवजींनी कशा प्रकारे अशा भगवंतांच्या शुद्ध भक्तांचा संग जाणार म्हणून शिवजींनी स्वतः कशा प्रकारे कीटकांचे जे परम त्यांचं नियंत्रण करणारे जे देवता आहेत त्यांना सांगून त्या ठिकाणी डास राहणार नाही त्याची काळजी घेतली आणि सनातन गोस्वामी तिथेच राहू शकले. लक्षात आहे का आपल्याला ही गोष्ट प्रभूजीज माताजीज? हो प्रभूजी. हो ना? हो प्रभूजी. हो प्रभूजी. हो. तर इथे सांगितलेलं आहे की अशा भगवत भक्त ज्या वेळेस ह्या भौतिक जगातल्या शरीराचा त्याग करून भगवत धामात परततात, आध्यात्मिक जगतात परततात, त्यावेळेस त्यांच्यासाठी तो अजिबात दुःखाचं कारण नाहीये. त्यांच्यासाठी तर ते सेलिब्रेशन सेलिब्रेशन म्हणजे आनंदाचं कारण आहे. आनंद. हा, उत्सवाचं कारण आहे. का? कारण ते अशा भौतिक जगतामध्ये ठेवलंच काय प्रभूजी माताजी, जिथे की प्रत्येक क्षणी संकट आहेत, प्रत्येक क्षणी दुःख आहेत आणि या शरीराचा काही भरवसा नाही, कधी पण काही पण होऊ शकतं. आणि जोपर्यंत हे शरीर चालू आहे तोपर्यंत आपल्याला वृद्धत्व, वेगवेगळे रोगराई यांचा पण सामना करणं हे अपरिहार्य आहे. त्याच्यामुळे अशा नश्वर जगामधून ज्यावेळेस एखादा शुद्ध भक्त आध्यात्मिक जगतामध्ये भगवत धामामध्ये परततो त्यावेळेस ते त्या भक्तासाठी निश्चित आनंदाचं कारण राहतं. परंतु दुःखाचं कारण कुणासाठी राहतं? फक्त आणि फक्त या भौतिक जगातल्या बाकीच्या राहिलेल्या भक्तांसाठी, ज्यांना त्या शुद्ध भक्ताचा संग पुन्हा प्राप्त होणार नसतो. त्याच्यामुळे श्रील प्रभुपाद सांगतात त्यांच्या हरे कृष्ण भागवताच्या टिप्पणीमध्ये की कशा प्रकारे भगवंतांच्या शुद्ध भक्तांचं या भौतिक जगात येणं आणि भौतिक जगातून जाणं आध्यात्मिक जगतामध्ये, हे दोन्ही एका सूर्याच्या येण्यासारखं सुंदर आहे. आणि सूर्यास्त आणि सूर्योदय दोन्ही कशा प्रकारे खूप सुंदर असतात, त्या प्रकारे भक्ताचं पण येणं आणि या भौतिक जगातून जाणं हे दोन्ही खूप सुंदर असतात. का? कारण ते येतात केवळ आणि केवळ भगवत भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि या भौतिक जगातून शरीर सोडल्यानंतर पण त्यांना
आध्यात्मिक जगतामध्ये शाश्वत जीवन प्राप्त होतं. पण आपल्याला आपण त्यांच्या संघाला सहवासाला मुक्तो हीच फक्त आपल्यासाठी एक दुःखजनक गोष्ट राहते, नाही तर दुसरं कोणतंही दुःख व्यक्त करण्याची गरज नाही भगवत भक्तांसाठी. आणि भगवत धामाचं वर्णन केलेलं आहे, खूप सुंदर वर्णन आहे. जसं की काही शास्त्रांमध्ये, जसं की ब्रह्मसंहिता आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला खूप सुंदर वर्णन भगवत धामाचं पाहायला मिळतं. जसं की ब्रह्मसंहितेमध्ये एक श्लोक येतो, चिंतामणी प्रकर सद्मशुकल्प वृक्ष लक्षावृतेषु सुरभिरभिपालयन्तं लक्ष्मी सहस्रशत संभ्रम सेव्यमानं गोविंदम आदिपुरुषम तमहं भजामि. तर या श्लोकामध्ये सांगितलंय की कशा प्रकारे मातीचा प्रत्येक कण आध्यात्मिक जगतातला हा चिंतामणी आहे. चिंतामणी म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. मातीचा प्रत्येक कण पण सद्मशुकल्प वृक्ष, की प्रत्येक झाड जे आहे ते साधारण झाड नाहीये, तर कोणत्याही आपल्या इच्छा पूर्ण करण्याचं कल्पतरू वृक्ष आहे आध्यात्मिक जगतातलं प्रत्येक वृक्ष हा. लक्षाव्रतेषु सुरभीर अभिपालयंतम, आणि भगवंत लाखो लाखो सुरभी गायी पाळण्यामध्ये व्यस्त असतात, मग्न असतात आध्यात्मिक जगतामध्ये. आणि या सुरभी गायी पण अनलिमिटेड, अनलिमिटेड म्हणजे खूप सारं अतूट मात्रामध्ये दूध देण्यासाठी पूर्णपणे या सक्षम आहेत. आणि हजारो लक्ष्मी भगवंतांच्या सेवेमध्ये जोडलेले असतात आध्यात्मिक जगतामध्ये. अशा प्रकारे आध्यात्मिक जगताचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे भागवत सांगतं की जो खरा सुज्ञ मनुष्य आहे तो या भौतिक जगाने कधीच मोहित उल्हासित होऊन जाणार नाही, की भौतिक जगतामध्ये राहायला मिळत आहे किंवा भौतिक आनंद प्राप्त करण्याची संधी प्राप्त होत आहे. जो खरा सज्ञानी बुद्धिमान मनुष्य आहे, भागवत सांगतं त्याचं जे लक्ष असतं ते आध्यात्मिक जगत प्राप्त करण्याचं असतं, ज्याचं की आपण वर्णन थोड्या वेळापूर्वी पाहिलं, आणि जे शाश्वत आहे. त्याच्यामुळे अशा आध्यात्मिक जगताला शुद्ध भक्त जर प्राप्त करत असतील तर ते आपल्यासाठी उत्सवाचं पण कारण आहे आणि दुःखाचं कारण. आनंदाचं कारण त्या व्यक्तीसाठी, कारण ते भगवत धामात परतत आहेत. आणि दुःखाचं कारण आपल्यासाठी, की आपण त्यांच्या सहवासाला मुकल्या जाऊ. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. प्रभूजी, आपण भक्तीमध्ये भौतिक गोष्टी आपण जास्तीत जास्त त्यागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण जेव्हा आपल्याला एखादी भौतिक गोष्ट पाहिजे असेल तेव्हा आपण भगवंतांना ती विचारू शकतो का? शकतो, हो हो बिलकुल माताजी. तर आता भक्तिवैभव जो आपला दुसरा सेशन चालतो त्याच्यामध्ये खूप सुंदर श्लोक आम्ही पाहिला मागच्या आठवड्यामध्ये, की आपण सर्वांनी एकदा म्हणण्याचा प्रयत्न करा. अकाम सर्व कामो वा अकाम अकामः सर्वकामो वा मोक्ष काम उदारधिः मोक्ष काम मोक्षकामोदारधिः तीव्रेण भक्ति योगेन तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुषं परम. यजेत पुरुषं परम्. तर इथे सांगितलेलं आहे अकाम म्हणजे भौतिक इच्छांपासून मुक्त असा जरी व्यक्ती असेल, किंवा सर्व कामोवा किंवा सर्व भौतिक इच्छांनी भरलेला हृदय असू द्या असा व्यक्ती असेल, किंवा मोक्ष काम उदारदी किंवा मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा असलेला व्यक्ती असू द्या, या सर्व व्यक्तींनी तीव्र भक्ती योग करून या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवंतांचाच आश्रय घेणं कधी पण सर्वोत्तम आहे. तर निश्चित आपण भौतिक आपल्या इच्छांसाठी पण भगवंतांकडेच प्रार्थना करायला पाहिजे, आणि ते आपले हृदय शुद्धीकरण करतील, जेणेकरून त्या इच्छांनी आपला भक्तीमध्ये अधोगती होणार नाही. तर इकडे तिकडे कोणत्याही देवी देवतांकडे जाण्याच्या ऐवजी एका भक्ताने नियमित
आपल्या शाश्वत वडिलांकडे कृष्णांकडेच कोणत्याही गोष्टीची प्रार्थना केली पाहिजे. ठीक आहे का माताजी? हो प्रभूजी, हो प्रभूजी, हरे धन्यवाद. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि तुम्ही जो दुसरा एक मुद्दा सांगितला की भौतिक जगामध्ये भौतिक इच्छांचा त्याग करायला पाहिजे, तर हे ना ऑर्गॅनिकली होणं आवश्यक आहे. ऑर्गॅनिकली म्हणजे स्वतःहून इच्छांचा त्याग करणं अजिबात शक्य नाहीये, परंतु आध्यात्मिक आवडीनिवडी जागृत करणं हे निश्चित आपल्या हातात आहे. तर भगवद्गीता सांगते की आध्यात्मिक ज्यावेळेस श्रेष्ठ चव आपल्याला प्राप्त होईल, त्यावेळेस निम्न भौतिक आनंदाची जी रुची आहे, जी चव आहे, ती हळूहळू कमी होऊन नष्ट होऊन जाईल. तर त्याला घालवण्याची गरज नाहीये. आध्यात्मिक आवडीनिवडी जागृत करण्याचा प्रयत्न करा. भगवद्गीता वाचून, भगवत नामाचा जप करून, भगवंतांच्या भक्तांचा नियमितपणे संग करून अशा प्रकारे आपण आध्यात्मिक जे आपले आवडी आहेत त्याला जागृत करू शकतो. ठीक आहे, कुणाचा काही प्रश्न आहे का अजून? प्रभूजीच माताजीच, हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 22. नंबर बरोबर आहे ना प्रभूजीच माताजी? हा. हो प्रभूजी. हो हो. आश्रुत्य तदृष्टिगण वच परीक्षित आश्रित आश्रित्य तत्पुरुषी गणवचः तदृशी गणवच परीक्षित परीक्षित समम मधुच्युत गुरुचाव्यलीकम समम समम समं मधुद्भूत गुरुच्या गुरुचा व्यलीकम व्यलीकम् आभाषतैनानभिनन्द्य युक्ता आभासतैनानभिनन्द्य युक्तान् आभासतैनानभिनन्द्ययुक्तान् शुश्रूषमाणाश्चरितानि विष्णोः शुश्रूषमाणाश्चरितानि विष्णोः. शुश्रूषमाणाश्चरितानि विष्णोः. कुणाला वाचायचंय का प्रभूजीच माताजी? हरे कृष्ण. वैष्णवी माताजी, तुम्हाला वाचायचंय का? हरे कृष्ण प्रभूजी. हो प्रभूजी. हा. हरे कृष्ण. त्या थोर महर्षीचे अत्यंत मधुर, अर्थपूर्ण, पूर्ण सत्याने भरलेले व समद भावाने प्रस्तुत केलेले भाषण ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णाची चरित्रे ऐकण्यास अतिशय उत्कंठित असलेल्या परीक्षित महाराजांनी त्या ऋषी श्रेष्ठांचे अभिनंदन केले. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. तर इथे आपण पाहत आहोत की सर्व ऋषीमुनी त्या ठिकाणी एकत्र जमलेले कशा प्रकारे परीक्षित महाराजांना प्रोत्साहित करत आहेत की हे परीक्षित, खूप छान, आपण ह्या शापाला जे भगवंतांच्या कृपेच्या रूपामध्ये प्राप्त केलं आणि स्वतः सर्व भौतिक सुखसोयींचा, ऐश्वर्याचा त्याग करून भगवंतांच्या प्रती पूर्ण समर्पित होण्यासाठी, भागवत कथा ऐकण्यासाठी आपण इथे आमरण उपोषणाला बसलेले आहात. तर आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, तुम्ही भौतिक जगातून आध्यात्मिक जगतापर्यंत जाईपर्यंत. त्याचप्रमाणे परीक्षित महाराज पण सर्व महान ऋषीमुनींच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करत आहेत त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 23. समागता सर्वत एव सर्वे समागताः समागता सर्वत एव सर्वत सर्वे एव सर्वे वेदा यथा मूर्तिधरा स्त्रीपृष्ठे वेदा वेदा यथा यथा मूर्तिधरास्त्रि पृष्ठे मूर्तिधरास्त्रे पृष्ठे नेहातनामुत्र च कश्चनार्थ नेहातनामुत्र च नेहासनामुत्र च कश्चनार्थः कश्चनार्थः ऋते परानुग्रहमात्मशीलम् ऋते कृते परानुग्रहमात्मशीलम्. आत्मशीलम्. मी वाचू प्रभूजी? हा, अलका माताजी. हरे कृष्ण. रसिका सॉरी, रसिका रसिका माताजी. हा ओके. राजा म्हणाला, थोर महर्षीनो, कृपा करून ब्रह्मांडाच्या सर्व भागांतून येथे एकत्र आला आहात. ऊर्ध्वलोक, मध्यलोक, अधोलोक यांच्याही पलीकडे असणाऱ्या ब्रह्मदेवांच्या सत्यलोकात असणारे सर्वश्रेष्ठ
ज्ञानच मूर्तिमंत होऊन आपल्या रूपाने येथे आले आहे. फलता दुसऱ्यांना उपकृत करण्याकडे तुमची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. अन्यथा तुम्हाला या जीवनात अथवा पुढील जन्मात कोणताही स्वार्थ नाही. हरे कृष्ण. तात्पर्य: 6 प्रकारचे ऐश्वर्य आहेत. ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य, यश, संपत्ती, सौंदर्य हे मूलतः परमपुरुषोत्तम भगवंतांचे स्वाभाविक गुण आहेत. भगवंताचा अंश असलेल्या जीवांमध्ये हे गुण आंशिक स्वरूपात 78% असू शकतात. ज्याप्रमाणे सूर्य मेघाने आच्छादित झाल्यामुळे सूर्यकिरणांचे तेज मूळ तेजापेक्षा मंद पडते, त्याप्रमाणे भौतिक जगात जीवांचे हे गुण मायाशक्तीने आवृत्त झालेले असतात. अशा गुणांनी युक्त जीवांचा मूळ स्वभाव येथे बहुतेक अप्रकट असतो. ब्रह्मांडातील लोकांची 3 गटात विभागणी केलेली आहे: अधोलोक, मध्यलोक, ऊर्ध्वलोक. पृथ्वीवरील मानवी जीव या मध्यलोकाच्या प्रारंभीच्याच भागात राहतात आणि ब्रह्मदेव व त्याचे समकालीन असे जीव वरिष्ठ लोकात राहतात. या वरिष्ठ लोकातही सत्यलोक हा सर्वात श्रेष्ठ आहे. या सत्यलोकातील रहिवाशांना वैदिक ज्ञान समग्रपणे अवगत असते. त्यामुळे भौतिक शक्तीची, मायेची अभ्रे येथे पूर्णपणे विरलेली असतात. त्यांना मूर्तिमंत वेद असे मानले जाते. अशा व्यक्तींना ऐहिक आणि आध्यात्मिक अशा दोनही प्रकारच्या ज्ञानाची पूर्णपणे जाणीव असल्याने त्यांना भौतिक आणि आध्यात्मिक अशा कोणत्याच प्रकारच्या लोकात रस नसतो. जवळजवळ हे पूर्णपणे निरीच्छ असे भक्त असतात. असे असताना या भौतिक जगात मिळवण्यासारखे असे त्यांना काहीच नसते आणि दिव्य लोकात ते स्वतःच स्वयंपूर्ण असतात. असे असताना ते या जगात येतातच कशासाठी? ते विविध लोकात अवतरतात ते भगवंताच्या आज्ञेने पतित जीवांच्या उद्धारासाठी. त्यांचे तारणहार म्हणून ते विविध वातावरणाच्या प्रभावाखाली असणाऱ्या विविध परिस्थितीत सापडलेल्या लोकांना उपकृत करतात. त्यांना दुसरे काहीच साधावयाचे नसते. मायाशक्तीने संभ्रमित झालेल्या आणि भौतिक जीवनात खितपत पडलेल्या पतितांचा उद्धार हे एकच त्यांचे प्राप्तव्य असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय. तर इथे सांगितले कशा प्रकारे भगवंतांचे जे शुद्ध भक्त आहेत, त्यांचे नित्य सहचर आहेत, त्यांना ह्या भौतिक जगातल्या कोणत्याच गोष्टी प्राप्तीची अभिलाषा नसते. त्यांना फक्त आणि फक्त भगवंतांच्या सेवेत जोडण्याची इच्छा असते. विशेषतः वर्णन केलंय की अशा प्रकारे भगवंतांचे शुद्ध भक्त पण या भौतिक जगात येतात, त्यावेळेस भगवंतांचे जे मुख्य गुण आहेत, किती गुण आहेत प्रभूजीच माताजीच? कृष्णाचे मुख्य गुण शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तसे तर अनलिमिटेड आहेत, अगणित. 64 ना? 64 गुण. 64 आहेत, बरोबर आहे. तर असं सांगितलं जातं की या 64 गुणांपैकी आपण एकदा थोडस गणित पाहू. इथे कॅल्क्युलेटर दिसत आहे का प्रभूजीच माताजीच? हो प्रभूजी. हो प्रभूजी. तर कृष्णाचे जे 64 गुण आहेत त्याच्यापैकी जवळपास 93% गुण म्हणजे अराउंड 60 त्या 64 पैकी आपल्याला विष्णूमध्ये पण पाहायला मिळतात. आणि ते राहिलेले जे 4 कृष्णांमध्ये एक्स्ट्रा गुण आहेत, जे की आहेत वेणू माधुरी, लीला माधुर्य इत्यादी, असे वेगवेगळ्या प्रकारचे 4 गुण आहेत. तर शिवजींचं जे आहे त्याच्यापैकी अराउंड 84% म्हणजे अराउंड 54 गुण शिवजींमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे भौतिक जीवांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत ब्रह्माजी, त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त किंवा बाकीच्या शुद्ध भक्तांमध्ये पण भौतिक जगामध्ये जास्तीत जास्त आपल्याला 78% म्हणजे जवळपास 50 गुण आपल्याला पाहायला मिळतात. तर सांगण्याची गोष्ट अशी की हे भगवंतांचे श्रेष्ठ भक्त आहेत, परंतु या भौतिक जगात आल्यानंतर इथल्या मर्यादा या सर्वांना लागू पडतात. त्याच्यामुळे परफेक्ट सगळ्यात जास्त चांगले चांगले गुण जर प्राप्त करायचे ठरवले तर असं सांगितलं जातं की असा भक्त भौतिक जगामध्ये भगवंतांच्या गुणांच्या 78% गुण हे अंगीकृत करू शकतो. आणि अशा भगवत भक्तांबद्दल इथे सांगितलंय की त्यांना भौतिक गोष्टींचं तर कुणाचं काही
हेतू स्वार्थ नसतो, परंतु एकाच गोष्टीमध्ये त्यांना रस असतो. कोणत्या? की बद्ध जीव आहेत जे की भौतिक जगामध्ये अडकलेले आहेत, त्यांना कशी मदत करता येईल भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी, भगवंतांच्या जवळ जाण्यासाठी कशा प्रकारे त्यांना मदत करता येईल, एवढा एकच हेतू त्यांचा असतो. त्याच्यामुळे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे प्रभूजी माताजी, की या भौतिक जगामध्ये भगवत भक्त एकमेव असा लोकांचा गट आहे, असे व्यक्ती आहेत जे की आपल्यासोबत आदान प्रदान करतात कोणत्याही स्वार्थाविना. त्यांचा एकच उद्देश आहे की कशा प्रकारे एकमेकांना भगवंतांच्या जवळ जाण्यासाठी प्रोत्साहन देता येईल. त्याच्या उलट भौतिक जगातले आपले किती पण जवळचे व्यक्ती घ्या, मित्र, पत्नी, पती, मुलं, आई वडील, भाऊ बहीण इत्यादी, जर ते भगवत भक्तीमध्ये नसतील तर काही ना काहीतरी थोड्या प्रमाणामध्ये स्वार्थ त्याच्यामुळे ते राहतो. उदाहरण देतो. उदाहरणार्थ, वडिलांना जर मुलाला खूप चांगले मार्क पडले, खूप चांगले परीक्षेमध्ये चांगले मार्क पडले तर अभिमान वाटतो. पण कुठेतरी एक भावना हृदयामध्ये असते की माझा मुलगा इतका महान, तर मी किती महान असलं पाहिजे, माझी महानताच तो पुढे दर्शवतो आहे. अशा प्रकारे भागवत सांगतं की आय अँड माइन, मी आणि माझा, हे जी भावना आहे ती भौतिक भावना प्रत्येक व्यक्तीमध्ये राहते. आणि कधी कधी ती भावना पूर्णपणे सॅटिस्फाय पूर्ण न झाल्यानंतर आपल्या जवळच्या संबंधांमध्ये पण कधी कधी भेगा पडतात, कधी कधी दुरावा येतो. जसं आपण पाहतो कधी कधी मुलं पण आई वडिलांपासून दुरावतात, कोणत्या अशा प्रकारच्या इच्छा न पूर्ण झाल्याने त्या मुलांकडून, ज्या की त्यांच्या स्वतःच्या संबंधित आहेत आई वडिलांच्या, किंवा कधी कधी बहीण भाऊ, भाऊ भाऊ यांच्यामध्ये पण दुरावा येतो. इतकी जवळची नाते असून भागवत सांगतं की कोणतंच नातं याच्यापैकी तेवढं परिपूर्ण नाही जेवढं की भक्तांमधील आदान प्रदान आहे. का? कारण तिथे भौतिक काही अपेक्षा नसतात. की जसं की मी नेहमी उदाहरण देतो, जर भौतिक अपेक्षांसाठी, जर समजा मी किरण जाधव प्रभूजी, गणेश कुलकर्णी प्रभू, बाकीच्या प्रभूजींकडे गेलो, प्रभूजी तुम्ही कसे आहात, छान आहात ना, मग तुम्ही मला 500 रुपये पाहिजेत, 1000 रुपये पाहिजेत, तर कदाचित ते चांगल्या भावनेने एखाद्या वेळेस देतील. पण जर नेहमी नेहमी तशी मागणी होत असेल तर त्यांना कळेल की अरे हा व्यक्ती आल्यानंतर गोड बोलतो फक्त आणि फक्त भौतिक गोष्टींची मागणी करण्यासाठी. परंतु आध्यात्मिक जीवनामध्ये तसं नाहीये. भक्तांचं एकमेकांकडून भौतिक अपेक्षा कधीच नसतात. की मी या भौतिक जगातले जे जवळचे संबंध आहेत, शास्त्र सांगतं की यू स्क्रॅच माय बॅक, आय स्क्रॅच युअर बॅक. म्हणजे मला तुमच्याकडून काही भौतिक लाभ प्राप्त व्हावा आणि त्या मोबदल्यामध्ये तुम्हाला मी काही भौतिक लाभ प्राप्त करून देईल, अशाच प्रकारचे आदान प्रदान भौतिक जगामध्ये पाहायला मिळतात. परंतु आध्यात्मिक जीवनामध्ये तशा प्रकारचं आदान प्रदान नसतं. आध्यात्मिक जीवनातलं आदान प्रदान आहे की मी कसं मदत करू शकेल ह्या सर्व भक्तांना त्यांच्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी, भगवंतांच्या जवळ जाण्यासाठी. आणि त्याच प्रकारे दुसऱ्या भक्तांचं आदान प्रदान असतं की जर मला यांच्याकडून आध्यात्मिक लाभ प्राप्त होत आहे तर मी कसं याची कृतज्ञता दाखवू शकेल त्यांना पण भक्ती मार्गामध्ये मदत करण्यासाठी. हे एकमेव उद्देश असतो. तर इथे भागवतात सांगितलंय या गोष्टीमुळे असे भगवंतांचे श्रेष्ठ भक्त, शुद्ध भक्त फक्त एकाच कारणासाठी भौतिक जगतामध्ये येतात. कशासाठी? कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि भौतिक जीवनामध्ये खितपत पडलेल्या लोकांचा उद्धार करण्यासाठी. त्या एकमेव कार्यांसाठी भगवंतांचे शुद्ध भक्त पार्षद हे या भौतिक जगतामध्ये अवतरतात. तर इथे आपण थांबू प्रभूजीच माताजीच. या शेवटच्या मुद्द्यावर कुणाचा काही प्रश्न आहे का? आपल्याला पटतं का हे की भौतिक जगातलं कितीही जवळचं नातं असू द्या, त्याच्यात स्वार्थ जर काढून घेतला, तो जर पूर्ण झाला नाही तर जवळचे नाते पण बिघडतात, त्याच्यामध्ये दुरावा निर्माण होतो. परंतु आध्यात्मिक जगतामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये ज्यावेळेस आपण भक्तांच्या प्रती आदान प्रदान करतो त्याच्यामध्ये भौतिक हेतू कुठेही नसतो किंवा नसायला पाहिजे. एकमेव हेतू म्हणजे कशा प्रकारे त्या व्यक्तीला त्यांच्या भगवंतांच्या सेवेमध्ये प्रोत्साहन देता येईल, मदत करता येईल. ठीक आहे. हरे कृष्ण प्रभूजीज माताजीज. हो बरोबर आहे प्रभूजी. हो प्रभूजी, हो. हरे कृष्ण.
कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण. चालेल. आणि संजना माताजी, तुम्हाला पाहिलं की मला ते लक्षात आलं की तुम्हाला रसामृत प्रभूजींचा कॉन्टॅक्ट डिटेल्स देणं माझ्याकडून बाकी आहे. हो मी प्रभू. काढेल माताजी, सॉरी. हो हा, प्रभू. चालेल प्रभू. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. यस किरण जाधव बोला. या श्लोकामध्ये एक उल्लेख आहे 3 लोकांचा, अधोलोक, मध्यलोक आणि उच्चलोक, उर्वल. हा, वरलोक. तर इथं असंही म्हटलं की हे तिन्ही लोक सोडून परत ब्रह्मांचं वेगळं सतलोक आहे. हा, एक एकच मिनिट आपण आपण दाखवू. याबद्दल जरा हा, कृष्ण. तर कोणत्याही ब्रह्मांडामध्ये प्रभूजीच 14 प्लॅनेटरी सिस्टम्स म्हणजे बरोबर एक मिनिट हा. स्तर आहेत तेवढे. हो. हा, ग्रहांची रचना आहे. तर हे 14 आपण पाहतो याच्यामध्ये की हो. पृथ्वीच्या वर 6 आहेत, पृथ्वी 7वी, आणि पृथ्वीच्या खाली 7 आहेत. 6 + 1 7 + 7 14. अशा प्रकारे 14 प्लॅनेटरी सिस्टीम कोणत्याही ब्रह्मांडामध्ये पाहायला मिळतात. तर पृथ्वीचे जे वरचे लोक आहेत त्यांना ऊर्ध्व लोक समजला जातात, म्हणजे पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आहेत ते, जसं की हो. भूवर्लोक, स्वर्गलोक इत्यादी. आणि विशेषतः वरचे जे 4 आहेत तिथे आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत असे ऋषीमुनी, असे लोक पाहायला मिळतात. आणि त्या सर्व लोकांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे सत्यलोक, ज्याला ब्रह्मलोक पण म्हटलं जातं, जिथे ब्रह्माजी राहतात. तर ब्रह्मलोक किंवा सत्यलोक यापासून भूवर लोकापर्यंत सर्व लोक हे ऊर्ध्व लोकांमध्ये येतात. पृथ्वी, भूरलोक याला मध्यलोक किंवा मर्त्यलोक पण म्हटलं जातं. आणि पृथ्वीच्या खाली जे वेगवेगळे लोक आहेत, आताल, Yes. वितल, सुतल, तलातल, पाताळापर्यंत, ते बरोबर. सर्व अधो लोकांमध्ये त्यांची गणना होते प्रभूजी. म्हणजे सत्यलोक हे ऊर्ध्व लोकांचाच एक भाग ना? हा, ऊर्ध्व लोकाचाच एक भाग, आणि ऊर्ध्व लोकामध्ये सर्वश्रेष्ठ लोक म्हणजे बरोबर. सत्यलोक. हा, सत्यलोक. ओके. ठीक आहे. Yes. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? ठीक प्रभूजी, आहे. या हा, लोकांमध्ये, भुवर लोकांमध्ये राक्षस आणि गोष्ट लिहिलेला आहे, तर ते ऊर्ध्व लोकांमध्ये कसं काय आलं? सी, आता सर्व ऊर्ध्व लोक म्हणजे असे नाहीत की तिथे श्रेष्ठ प्रकारचा आनंद आहे. तशाच प्रकारे सर्व अधोलोक पण असं नाहीये की जिथं दुःख किंवा त्रास किंवा शिक्षा भोगावे लागतात. अधोलोकांमध्ये पण काही काही लोक, उदाहरणार्थ सुतल लोकाचं उदाहरण घ्या, जिथे भगवंत स्वतः वामनदेव या रूपामध्ये वास करतात, बली महाराजांचा तिथे राहतात, निवास आहे. तर खालच्या लोकांमध्ये पण बरेच ठिकाणं असे आहेत जिथे की भौतिक लाभ म्हणा, सुख म्हणा, हे काही प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. यातना नाहीयेत, सर्वच यातना लोक नाहीयेत. त्याच प्रकारे वरच्या लोकांमध्ये पण सर्व लोक असे नाहीयेत की जिथे की अनअडल्टरेटेड हॅपीनेस. अनअडल्टरेटेड हॅपीनेस म्हणजे कोणत्याही भेसळ नसलेला आनंद प्राप्त होईल. तिथे पण असे लोक आहेत, लोक म्हणजे निवास करण्याचे ठिकाणं, असे लोक आहेत जिथे की अशा प्रकारचे व्यक्ती, अशा प्रकारचे जीव राहतात ज्यांना की भौतिक आनंद घेण्याची इच्छा आहे. ठीक आहे माताजी. तर हो प्रभू. सामान्यतः वरच्या लोकांमध्ये भौतिक आनंद घेण्याची जी क्षमता आहे ती अधिकाधिक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आणि सामान्यतः खालच्या लोकांमध्ये यातना योनी म्हणजे यातना अनुभवण्याची जी सहनशीलता आहे, सहनशक्ती आहे, ती अधिकाधिक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे सामान्यतः. ठीक आहे. तर उदाहरणार्थ आपण आता पितृपक्ष सुरू आहे, संपला का प्रभूजीच माताजीच पितृपक्ष? तर नाही, पितृपक्षामध्ये पण उद्यापर्यंत आहे प्रभूजी. हा, उद्या उद्या अमावस्या आहे. अच्छा.
तर पितृपक्षामध्ये पण राहणारे जे पितृ आहेत, ज्यांना की आपण पिंडदान वगैरे अर्पण करतो, तर त्या लोकांना पण हे ग्रुप ऑफ प्लॅनेट्स म्हणजे काही ग्रहांचा समूह म्हणून हा भूवर लोक आहे. त्याचप्रमाणे काही वेगवेगळ्या ग्रहांचा समूह म्हणून स्वर्गलोक आहे. तर स्वर्गलोकामध्ये इंद्राचं पण ठिकाण आहे, इंद्रलोक. चंद्र पण त्याच्यामध्ये येतो, इट इज वन ऑफ द हेवनली प्लॅनेट्स, तो पण स्वर्गलोकामध्ये येतो. तर हे काही ग्रहांचा मिळून समूह आहे माताजी. ठीक आहे. आणि सर्वच राक्षस आणि घोस्ट हे वाईट किंवा यातना भोगण्यामध्ये नाही म्हणता येणार. काही त्यापैकी जणांची भौतिक आनंद उपभोगण्याची पण इच्छा असते, ज्याच्यासाठी फॅसिलिटी त्या त्या लोकांमध्ये दिलेली जाते. ठीक आहे माताजी. हो प्रभू, हो प्रभू. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, धन्यवाद. तर हरे कृष्ण सांगण्याचा प्रभूजी. हा एकच मिनिट हा प्रभू. तर हो. सांगण्याचा हेतू हा की वरच्या लोकांमध्ये जा तुम्ही, ब्रह्मलोकापर्यंत किंवा खालच्या लोकांमध्ये जा, जन्म मृत्यू हे काही सुटणार नाहीयेत. ते एकाच वेळेस संपतील जर आपण आध्यात्मिक जगतामध्ये परतलो तर. ठीक आहे. हो प्रभूजी. हरे कृष्ण. हरे. यस किरण हरे जाधव कृष्ण. प्रभू. हा अं, यक्ष ह्या लोकांमध्ये असुर लोक पण आहे आणि यक्ष लोक पण आहे. यक्ष आणि यक्ष असुर यामध्ये काय फरक आहे फरक साधारण? सी, असुर हे ना प्रभूचे कुळ आहे. ठीक आहे. जसं की ओके. आपण पाहतो प्रल्हाद महाराज, प्रल्हाद महाराजांचा जन्म कोणत्या कुळ कुळामध्ये असुर. झाला होता? असुरा कुळामध्ये. परंतु ते असुर होत म्हणजे असुरी प्रवृत्तीचे होते का? नाही. नाही. भगवंतांचे महाभागवत भक्त होते. त्याच प्रकारे प्रल्हाद महाराजांचा नातू बली महाराज, बली महाराज. त्यांचा पण जन्म असुर कुळामध्ये झाला, परंतु भगवंतांचे महान भक्त होते. तर त्या कुळाला सगळ्यांनाच असुर म्हणता येणार नाही. सामान्यतः आसुरिक प्रवृत्तीचे त्या वंशामध्ये येतात आणि ते त्यांचं देवतांच्या विरुद्ध कार्य करतात. परंतु सर्वच आसुरिक कुळामध्ये जन्म घेणारे हे आसुरिक प्रवृत्तीचे नसतात. जसं की वृत्रासुराचं पण उदाहरण पाहतो, भगवंतांचे महाभागवत भक्त होते, हो ना. आणि बरोबर. अशाच प्रकारे काही काही देवी देवतांच्या कुळामध्ये जन्म घेऊन पण, एक मिनिट हा प्रभूजीच माताजी, देवी देवतांच्या कुळामध्ये जन्म घेऊन पण कधी कधी आसुरिक प्रवृत्ती पाहायला मिळतात. देवी देवतांचं सोडा, कृष्णाच्या स्वतःच्या घरामध्ये पण आसुरिक प्रवृत्तीचं कुणी जन्माला आले. जसं की कृष्णाचे एक अवतार आहेत वराहदेव. वराहदेवांची पत्नी भूमिदेवी. तर वराहदेव आणि देवींचा पुत्र भौमासूर, जो की असुर म्हणून मानतो, ज्याला की कृष्णांनी स्वतः वध केला. तर सांगण्याचा अर्थ की कुठे जन्म होतो याच्यापेक्षा जास्त महत्वाचं कोणत्या प्रकारच्या प्रवृत्ती तो व्यक्ती जोप जोपासत आहे. ओके. ठीक आहे. Yes, हरे sir. कृष्ण. हरे कृष्ण. आणि यक्ष कोणाला म्हणायचं? यक्ष, यक्ष हे पण ऊर्ध्व लोकांमध्ये म्हणजे वरच्या लोकांमध्ये राहणारे रेसिडेंट्स. रेसिडेंट्स म्हणजे रेसिडेंट्सला बरोबर. मराठीत काय? निवासी. Yes. निवासी आहेत. जसं की त्यांची राजधानी आहे अलकापुरी, यक्षपुरी ओके. पण म्हटलं जातं. तर तिथं ते निवास करतात आणि ऊर्ध्व लोकातील श्रेष्ठ आनंद उपभोगणाऱ्या लोकांमध्ये त्यांची गणना होते. जसं की ध्रुव महाराजांचा भाऊ उत्तम, याला यक्षांनी ठार केलं, तर ध्रुव महाराजांनी अलकापुरीवर आक्रमण केलं होतं. तर ते बरोबर. श्रेष्ठ म्हणजे ऊर्ध्व लोकातीलच निवासी आहेत. ठीक ओके. आहे. हरे कृष्ण. यक्ष आणि कुबेर त्या हा सुद्धा यक्षच होते ना? हा करेक्ट. कुबेर हे यक्षांचे नेते तुम्ही म्हणाल, त्यांची वंशावळ. हरे ठीक आहे. कृष्ण प्रभूजी. हा हा माताजी. प्रभूजी आज गोलोकांबद्दल पण सांगितलं नाहीये, म्हणजे लोक आहे सगळे, हे पण गोलोक पण येते ना याच्यामध्ये, हा तर ते नाही कळलं. खूप छान प्रश्न आहे की हे सर्व जे दिसतंय आपल्याला, ऊर्ध्वलोक, मध्यलोक आणि अधोलोक, काय कोणता शब्द वापरलाय? अधोलोकच वापरलाय. अधोलोक, बरोबर. हॅलो. तर हे तीनही प्रकारचे लोक हे ब्रह्मांड भौतिक जगताचा भाग आहेत माताजी. असे अनंत सारे ब्रह्मांड आहेत भौतिक जगामध्ये. परंतु ह्या ब्रह्मांडाच्या पलीकडे विरज नदी, जे की आध्यात्मिक जगताला भौतिक जगतापासून बाउंड्री, त्याची बॉर्डर, ती विरजा नदीच्या पलीकडे आध्यात्मिक जगत आहे, ज्याच्यामध्ये वैकुंठ लोक आहेत. आणि त्या वैकुंठ लोकांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ टॉप मोस्ट हा गोलोक वृंदावन आहे माताजी. ठीक आहे.
ठीक आहे. तर हरे कृष्ण. ज्या प्रकारे भौतिक लोकांमध्ये सत्यलोक श्रेष्ठ आहे आणि त्या सत्य लोकांच्या पण पलीकडे आध्यात्मिक जगतामध्ये वेगवेगळ्या वैकुंठ लोकांमध्ये गोलोक वृंदावन श्रेष्ठ आहे सर्व. ठीक आहे. बरं सर. हो हरे कृष्ण. हा ठीक माताजी. आहे. हरे कृष्ण सर. प्रभूजी, कैलाश जे बोललं जातं धर्तीवरच आहे, जे आपण बघतो, तर ते भौतिक जगाचाच भाग होऊ शकतं की आध्यात्मिक जगाचा भाग होऊ शकतो? दोन्ही पण. भौतिक जगतामध्ये असं नाही की प्रत्येक प्लॅनेट, प्रत्येक ग्रह हा भौतिक ग्रह आहे. भौतिक जगतामध्ये पण काही काही आध्यात्मिक ग्रह भगवंतांच्या सेवेसाठी इथे डेप्युटेड आहेत. उदाहरणार्थ भौतिक जगतामध्ये आपल्याला श्वेतद्वीप पाहायला मिळतो, परंतु तो काही भौतिक ग्रह आहे का? अजिबात नाही. भगवंतांच्या निवासाचं स्थान आहे. की जसं खूप मोठं जर कारागृह असेल तर त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस पण असतं, जेलर पण बसतो त्याच्यामध्ये. त्याचा अर्थ असा की जेलरला जेलमध्ये टाकल्या असा होतो का? नाही होत. जेलर तिथे त्या कारागृहाची व्यवस्था पाहण्यासाठी आहे. त्याच प्रकारे शिवजींचं पण जे स्थान आहे, निवासस्थान कैलास, ते आध्यात्मिक जगतामध्ये शाश्वतरित्या उपस्थित आहे, परंतु या भौतिक जगतामध्ये त्यांची जी सेवा आहे ती पूर्ण करण्यासाठी इथे पण कैलास उपलब्ध आहे. ठीक आहे हो माताजी. हो प्रभू. परंतु त्याचा अर्थ असा नाही होत की भौतिक लोकांमध्ये त्याची गणना होईल. डेप्युटेशन त्याला म्हणतो आपण, भौतिक जगातल्या सेवा चालवण्यासाठी हो तो ग्रह आहे. हो प्रभूजी, हो ठीक प्रभू. आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद प्रभूजीस, माताजीस. वंशा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.